पण सुरुवातीलाच सांगतो माझ्या समोर लाख माणसं नसतील पण समोरची जी माणसं आहेत ती माझ्यासाठी लाख मोलाची आहेत। याच उद्देशाने आजच्या व्याख्यानाला सुरुवात करताना संग्राम शिवजन्मोत्सव समितीच्या तमाम शिवभक्तांबद्दल सुरुवातीला एवढंच म्हणतो, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, उन्होंने नस देखी हमारी और बीमार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे, अरे हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया। कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया। खर तर मी नेहमी सांगतो, आजकाल असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या, पण ज्यांचं नाव ऐकताच हे आमचं मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊमाता साहेब। 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील पण यांची पूजा फार कमी माणसं करतात, पण माझा राजा देव नाही पण कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात, ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज। ये संभा मर सकता है मगर कभी बेईमान नहीं हो सकता, ते शंभूराज है। या देशातली पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिराव फुले, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, मुलगा म्हणजे वंशाचा दिवा हे मान्य, पण मुलगी म्हणजे त्या दिव्याची वात आहे आणि वातीशिवाय दिवा पेटूच शकत नाही असं म्हणणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले। भारताची राज्यघटना लिहित असताना मला जास्त कष्ट पडलेच नाही, कारण माझ्या समोर शिवरायांचं आदर्श स्वराज्य होत असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। प्रथम नमन मायभूच्या चरणा शिवछत्रपतींच्या चरणा स्मरुणी गातो माझ्या कवना अशा आपल्या गानाची सुरुवात करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, ज्या ज्या महापुरुषांनी महाराष्ट्राला विचार दिला त्या सगळ्या महापुरुषांसमोर नतमस्तक होतो आणि आजच्या व्याख्यानाला खऱ्या अर्थानं सुरुवात करतो। माझ्या व्याख्यानाला सुरुवात करताना मी एक उदाहरण सांगत असतो, एक माणूस असतो तो एसटीची बस वाट बघत थांबलेला असतो, अचानक एसटी येते, तो माणूस त्या बसला हात करतो, जाऊन सीटवर बसतो, कंडक्टर म्हणतो तिकीट द्या, तो माणूस म्हणतो दोन तिकीट द्या, कंडक्टर म्हणतो तुम्ही एकटेच आलाय एकटेच बसलाय एकच तिकीट घ्या ना दोन कशाला घ्यायचाय, त्यावेळेस तो माणूस म्हटला एक तिकीट हरवलं तर दुसरं असावं म्हणून मी दोन दोन तिकीट घेतोय। कंडक्टर हुशार, तो म्हटला जर एक हरवलं तर दुसरं घेताय, आता दुसरं हरवल्यावर काय करा, त्यावेळेस त्या माणसानं खिशामध्ये हात घातला आणि मोफत एसटीचा पास काढून दाखवला, म्हणाला हा मोफत एसटीचा पास मी कशासाठी काढून ठेवला। मुळात आमचं नेमकं हेच झालं, आम्हाला पहिलं तिकीट मिळालं छत्रपती शिवरायांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो, आम्हाला दुसरं तिकीट मिळालं छत्रपती संभाजी महाराजांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो, आणि आमच्या खिशामध्ये जो मोफत एसटीचा पास होता ना तो पास होता जिजाऊ मासाहेबांच्या संस्काराचा, तो पासही आज आम्ही हरवून बसलो। मग आज नेमकं झालं काय, नाचू कीर्तनाच्या रंगी, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी असं म्हणणारे संत नामदेव महाराज आज आम्हाला पाहायला मिळत नाही, पण आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ अशी म्हणणारी गारटी मात्र गल्ली गल्ली मध्ये उभा राहिली पाहायला मिळतात। तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आम्हाला पाहायला मिळत नाही, पण तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा अशी म्हणणारी गारटी मात्र गल्ली गल्ली मध्ये पाहायला मिळतात। अगर मैं इश्क भी लिखना चाहूं, अगर मैं इश्क भी लिखना चाहूं तो इनकलाब लिखा जाता है असं म्हणणारा भगतसिंग आम्हाला पाहायला मिळत नाही, पण तू मेरी नहीं हो सकती तो किसी की नहीं हो सकती अशी म्हणणारी कॉलेजची गारटी मात्र कॅन्टीन मध्ये बसलेली पाहायला मिळतात। आणि हे सगळं पाहून एक कवी फार उद्विग्नपणे म्हणतो की अरे कभी ओठो केले मरे, कभी ओठो केले मरे, कभी नोटो केले मरे, कभी ओठो केले मरे, कभी नोटो केले मरे, अगर होते भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव हम बिकिन हराम जादो केले मरे, सुखदेव हम बिकिन हराम जादो केले मरे। म्हणजे महापुरुषांच्या विचारांचं बलिदान या मातीमध्ये व्यर्थ गेलं की काय अशी शंका जेव्हा जेव्हा मला येते, आणि जेव्हा जेव्हा इतिहासापासून काहीतरी शिकायचं असतं, इतिहासापासून प्रेरणा घ्यायची असते, त्यामुळे इतिहासाला एकच नाव आठवतं, ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। मग शिवरायांचा इतिहास आम्हाला काय सांगतो, शिवरायांच्या जन्मापूर्वी कर्नाटकामध्ये एका खंडागळे नावाच्या सरदाराचा हत्ती उधळला म्हणून एक प्रकरण झालं, आणि हत्तीला शांत करायला दोन तुकड्या तयार केल्या, एक होती जाधवांची आणि दुसरी होती भोसल्यांची।
जाधवांचे नेते दत्ताजी जाधव, जिजाऊ मासाहेबांचे बंधू आणि भोसल्यांचे नेते संभाजी भोसले, जिजाऊ मासाहेबांचे धीर। हत्ती राहिला बाजूला, संभाजी भोसलेकडून दत्ताजीवरती वार झाला, दत्ताजी मारला गेला। दत्ताजीचा बदला घेण्यासाठी लखुजीराव जाधव, जिजाऊ मासाहेबांचे वडील पुढे आले, त्यांनी संभाजीवरती वार केला, संभाजी मारला गेला। युद्ध थांबलं, जाधवांची माणसं दत्ताजीचं मडं घेऊन गेली, भोसल्यांची माणसं संभाजी भोसल्याचं मडं घेऊन गेली, जाधवांची माणसं रडायची दत्ताजी मेला म्हणून आणि भोसल्यांची माणसं रडायची संभाजी भोसले मेले म्हणून। पण जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कुणासाठी? एकीकडे सक्का भाऊ मेला, दुसरीकडे धीर मेला, रडायचं कुणासाठी? जिजाऊ मासाहेब रडत होते या नादान महाराष्ट्रासाठी। मासाहेबांना वाटलं, अरे मराठ्यांच्या तलवारीवरती मराठ्यांचं झरकत आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे। यासाठी आमच्या जिजाऊ मासाहेब शिवाई देवी समोर गेल्या आणि आमच्या मासाहेबांनी शिवाई देवीला प्रार्थना केली, हाय शिवाई देवी, हाय शिवाई देवी, गोरगरिबांचं राज्य येण्यासाठी, दीनदलितांचं राज्य येण्यासाठी, बहुजनांचं राज्य येण्यासाठी, मराठ्यांचं राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे। दगडालाही पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि सन 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरीवरती शिवबांचा जन्म झाला। पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला। सनई चौघडे वाजू लागले, संतांची कबडे महाराष्ट्रावर घुमू लागली। अरे पण खऱ्या अर्थानं शिवजन्मापूर्वी नेमकी परिस्थिती काय होती? 5 सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या, मंदिराच्या मंदिरं लुटली जात होती, आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती आणि लुटला जाईल म्हणून पोळची पोळ तर सोडा, पण धान्याच्या बियांना आणि गवताच्या पात्यांना उगवायची भीती वाटायची, घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकताच जनता पळून जायची। अशा काळामध्ये शिवरायांचा जन्म झाला आणि ही रयत म्हणायला लागली, क्यारे किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी मां थी यारो, जिसके पेट में से बापों का बाप शिवबा तैयार हुआ था। मग काय परिवर्तन केलंय बापाच्या बापात? खर तर मी नेहमी सांगतो, शिवछत्रपतींचा इतिहास डोक्यावर घेऊन नाचायचा विषय नाही, छत्रपती शिवरायांचा इतिहास डोक्यात घालायचा विषय आहे। साधी गोष्ट आहे, शिवाजी ह्या नावातच खूप शिकण्यासारख्या डॉक्टर साहेब। शि म्हणजे शिकण्याचा, वा म्हणजे वाचण्याचा आणि जी म्हणजे जीवनासाठी। तुमच्या शिक्षणाचा, तुमच्या वाचण्याचा उपयोग जगण्यासाठी झाला पाहिजे हा सांगणारा पहिला राजा, राजा शिवछत्रपती। पण दुर्दैवानं खरा इतिहास, खरं शिवचरित्र आमच्यापर्यंत पोहोचलं नाही। इयत्ता 34 शिवरायांचा इतिहास आहे, त्या पुस्तकात काय सांगितलं गेलं? छत्रपती शिवरायांनी काय केलं? शाहिस्तेखानाची बोट, अफजलखानचा कोथळा भाडून काढला आणि सुरतेवर हल्ला केला। म्हणजे लहान लहान पोरांना मी काय शिकवलं? शिवरायांनी काय केलं तर शाहिस्तेखानाची बोट तोडली, अफजलखानचा कोथळा फाडला। ज्यावेळेस वर्गामध्ये 34 वर्गात शिक्षक सांगत होते की अफजलखानचा कोथळा फाडला, त्या स्वर्गातल्या सगळ्या पोरांच्या नजरा पाठीमागे बसलेल्या एका मुसलमानाच्या पोराच्या पोटावर जात होत्या, हे दुर्दैव आहे। अफजलखान फाडला हे आम्हाला सांगितलं, शाहिस्तेखान तोडला हे आम्हाला सांगितलं, पण तोच शाहिस्तेखान दररोज डायरी लिहून ठेवायचा, घडलेले सगळे प्रसंग तो लिहून ठेवायचा। त्यानं लिहून ठेवलाय, ज्यावेळेस त्याची बोट कापली गेली ना, त्यावर त्याची बहीण धावतच आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, ओ नराधम सीवा, मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया। ते ऐकता क्षणी शाहिस्ते खान म्हणाला, ये सीवा मेरी उंगली काट सकता है, ये सीवा मेरी उंगली काट सकता है, ये सीवा दुश्मन की गर्दन काट सकता है, मगर ये सीवा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता। कुणी लिहून ठेवलं? शाहिस्ते खान आलं। म्हणूनच प्रबोधनकार ठाकरे असं म्हणतात, बाबांनो तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, बाबांनो तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण शिवबांच्या चारित्र्यावर एकही डाग नाही। मग आज आम्ही शिवबांसारखी चंद्रकोर लावतो, शिवबांसारखी दाढी वाढवतो, शिवबांसारखं दिसता येईल आज आम्हाला, पण वागता येईल का? आज पैसे देऊन स्वतःच चारित्र्य लिहून घेता येतं, पैसे देऊन एखादं चरित्र लिहून घेता येतं, पण पैसे देऊन चरित्र कधी घडत नसतं हे शिवबांनी आम्हाला शिकवलं। अफजलखान फाडला हे आम्हाला सांगितलं, पण त्या अफजलखानच्या युद्धामध्ये काही मराठी सैनिक देखील मृत्युमुखी पडले होते, त्यांच्यासाठी शिवबांनी एक जीआर काढलाय, सभासदाने बकरीमध्ये नोंद करून ठेवले आहे की ज्या बायकास मूल नाही, ज्या बायकास मूल नाही
अशा बायकास निम्मे वेतन सुरू ठेवणे, 350 वर्षांनंतर छत्रपती शिवरायांनी पेन्शन नावाची योजना या देशामध्ये सर्वप्रथम राबवली गेली होती हे मात्र आम्हाला कुणीच का शिकवलं नाही. आणि मग फक्त इतिहासाचं विद्रुपीकरण झालं, मग वाजवा टाळी हकला मारी, मराठा हकला मराठा, वाजवा तुंतुना मारा बापू, अशा प्रकारचं गलिच्छ आणि गहन राजकारण सुरू झालं. शिवछत्रपतींचा इतिहास माणसं तोडण्याचा इतिहास नाही, शिवरायांचा इतिहास हा माणसं जोडण्याचा इतिहास आहे. शिवरायांच्या स्वराज्या मध्ये 18 प्रगतीची माणसं होती, चाळी माळी महार महान कुंभार डोंबार मुसलमान सुतार धनगर ही सगळी माणसं एकत्र आली आणि त्यांनी स्वराज्य उभं केलं. माझी तर सुरुवातीला सांगतो मराठ्याची व्याख्या अशी आहे, जे राष्ट्रासाठी लढतात ते मराठे, जे देशासाठी मरतात ते मराठे, बाकी सगळे सराठे, बाकी सगळे खराटे. कारण शिवबांचा इतिहास हेच आम्हाला सांगतो. मग इतिहासापासून कोण शिकलं? प्राचार्य शिवाजीराव भोसले असं म्हणतात की इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, इतिहासाचं घोर अज्ञान हा एक अपराध आहे, तर इतिहासाचं यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. पण आज शिवजयंतीच्या निमित्तानं बोलत असताना फक्त शिवराय मला कधी आठवतात, 19 फेब्रुवारीच्या दरम्यान एका गावामध्ये डॉक्टर साहेब 3-3 शिवजयंती असतात आणि कुणाची जयंती मोठी यासाठी 3-3 डीजे असतात, आवाजही फुल असतो. डीजेला माझा विरोध नाही, नाचण्यालाही माझा विरोध नाही, पण डीजे समोर गाणी कोणती असतात? मुंडी बदनाम होईल, शिला जवान झाली, शांताबाईच्या गाण्यावर नाचणारी तरुण पिढी म्हणायला लागली जवळ बघतेस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आणि मग आम्हाला कळतं की शिवचरित्र आम्ही फक्त डोक्यावर घेऊन नाचतोय, डोक्यात मात्र घालत नाही. ते डोक्यात कोणी घातलं? साताऱ्याचे संतोष महारी भारत पाकच्या सीमेवर लढत होते, देशसेवा कार्यरत होते, अचानक एक गोळी आली, संतोष महाडीच्या छातावरती लागली आणि संतोष महाडी धारातीर्थी पडले शहीद झाले. तसं संतोष महाडीकचं ते शहीद पार्थिव साताऱ्यात त्यांच्या घरापुढे आणलं गेलं, तसं संतोष महाडीकचं 5 वर्षाचं स्वराज नावाचं पोरग आईकडे धावत गेलं आणि आईला म्हटलं काही बाबा आले, बाबा तर मला फिरायला घेऊन जाणार आहे. काय सांगायचं आईनं, आईच्या डोळ्यामध्ये खळखळ पाणी आलं आणि आई म्हणाली बाळा स्वराज, बाळा स्वराज तुझे बाबा तर कधीच उठणार नाहीत, ते शहीद झालेत. तसा स्वराज म्हणाला अगं आई बाबा कोणासाठी शहीद झाले? काय सांगायचं आईनं, भ्रष्टाचार करणाऱ्या पुढाऱ्यांसाठी शहीद झाले की मत विकणाऱ्या जनतेसाठी शहीद झाले? त्या आई हुंदका आणून म्हणाली बाळा स्वराज तुझे बाबा शिवरायांच्या मातीसाठी शहीद झालेत, बाळा स्वराज तुझे बाबा शिवरायांच्या मातीसाठी शहीद झालेत. आजही मातीसाठी मरायला आम्हाला शिवबांचा इतिहासच साचवावा लागतो. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये रांजाच्या पाटलानं एका महिलेची आबरू लुटली, खबर महाराजांना कळाली, पाटील आहे म्हणून माफ केलं असतं, पण सत्ता आदेश दिला हातपाय कलम करा देणारा धामाशी. नुसता आदेशच नाही, हातपाय देखील कलम झाले. पण याच महाराष्ट्रामध्ये सूर्यकांत डोळसे खूप छान म्हणतात, एका 70 वर्षाच्या म्हातारीला कोर्टा पुढे बसलेली पाहून सहज विचारलं आजीबाई तुम्ही कोर्टा पुढे काय करता? त्यावेळी आजीबाई थरथरत्या हाताने उभा राहत म्हणाली बाळ वयाच्या 17व्या वर्षी बलात्कार झाला होता, 70व्या वर्षी निकाल आहे. कशी आमची न्याय व्यवस्था? मध्यंतरी आमच्या मंत्रालयाला आग लागली आणि ती आग आम्हाला विज्ञान युगात असताना 3-3 दिवस विझवता आली नाही, सगळ्या फाईली जळून खाक झाल्या. पण शिवाजी महाराज त्यांच्या शिपायांना सांगतात बाबा तू झोपताना दिवे विझवून झोपा, नाहीतर एखादा उंदीर तहान यायचा, पेट दिवा तोंडा धरायचा, गंजीत शिरायचा, हा हा म्हणता वडवा पेट घ्यायचा, म्हणजे आग लागूच नये म्हणून शिवरायांचं तंत्रज्ञान काम करायचं. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एका शिपायानं गरीब शेतकऱ्याचे 2 आणे बुडवले. किती? 2 आणे, 2 लाख नाही, 1 आणा 2 आणा, तसे 2 आणे बुडवले. शिवरायांना कळालं तुमच्या एका शिपायानं गरीब शेतकऱ्याचे 2 आणे बुडवले. शिवरायांनी म्हणायला पाहिजे होतं त्या कमिशन खाल्ला असेल. शिवाजी महाराजांना बोलवून घेतलं आणि सत्ता आदेश दिला अरे हरामखोरा त्या गरीब शेतकऱ्याचे 2 आणे काय म्हणून बाकी ठेवलेस? या उपरायचा जुलूम केल्यास स्वामी जिवेच मारतील. फक्त 2 आण्यांचा भ्रष्टाचार आणि शिक्षा काय आहे? जिवेच मारण्याची. राजे याच देशामध्ये आज 2G स्पेक्ट्रम घोटाळा झाला, बोफोर्स प्रकरण झालं, तेलगीचा स्टॅम्प घोटाळा झाला, इथलंच काय बारशीचा फटे घोटाळा झाला, तिथून घोटाळा तिथून घोटाळा, सगळे घोटाळे. आणि सगळे घोटाळे पाहिले की वाटतं राजे नशीब तुम्ही किल्ले डोंगरावर बांधले, ते जर जमिनीवर बांधले असते तर त्याचे 7 बारे आमच्याच नावावर निघले असते.